यश कपडे खराब होते बाळा, तिथं पाणी कसं व्हायलंय. पिऊ सावकाश बर का बाळा. बघितलं का. चप्पल घाल सर, खाली ड्रेस बघ घाण व्हायला. चल ना, काय झालं. चल चल, ते बघ ते रस दिला या अंकलनी. चल नको द्या पे त्यांना दिदीला पिवडे. चल इथं बस खुर्चीवर बस. हा मला बी घेतो, तिला बसू दे ना. अरे एवढं पुढं त्याच्या टेबल मध्ये घुसायली बाळा तू. चल बस सर. त्या म्हण्या ग्लास जबत धर. बरं आणू इथं बस खुर्चीवर. ए ती चप्पल आण रे सिद्धी. नाही इथं कुठं आहे. ए यश तिला चप्पल दी. ए धरा इशू धर बगर बर्फाचा. ते बघा बरं लेकरं कसे रडायला लागले. तर इथं बघा आमची इशू तर बघा. दम्मानी पी. ए झाले का तुम्ही सगळे. ह्यात बर्फदी टाकून मला मीच राहिलोय बर्फदी टाकून. चला ओके. पिऊ दम्मानी पहिली इकडं बघ. पिऊला मिशा आल्या, मिशा ऊसाच्या मिशा आल्या. हे बघा